नमस्कार सर. नमस्कार सर. सर तुमचं संपूर्ण नाव सांगा. माझं नाव सर विनोद किशोरराव फुले, हां. राहणार सिद्धेश्वर, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. बरं बरं बरं. जर आपण जे सोयाबीन पीक आहे, तर हे सोयाबीन कोणत्या कंपनीचं आहे? सर KDS 726 फुले संगम. KDS 726 फुले संगम हं. सोयाबीन आहे. तर सर हे किती दिवसाचा प्लॉट आहे? सर हे 2.5 महिन्याचा प्लॉट आहे सर. 2.5 महिन्याचा प्लॉट आहे. सर आपल्या जे धन्वंतरी कंपनीला तुम्ही जुटलेले आहात सर. सुरुवातीपासून, हां सर. तर आपण जी फवारणी केली, हं. तर ही कधी केली पहिली फवारणी? सर मी याला 23व्या दिवशी केली सर. 23-25. 23व्या दिवशी फवारणी केली. हां सर. तर 23व्या दिवशी आपल्या धन्वंतरीचं प्रोडक्ट कोणकोणतं वापरलं? सर RPS 76. आणि मायकुरिज, हां, मायक्रोज सर. RPS 76 आणि मायकुरिज पहिल्या सेटिंगला वापरलं. हं. तर तुम्हाला 23 दिवसापासून तर आता आपलं 2.5 ते 3 महिने होत आहेत सोयाबीन पिकाला. हां सर. तर ह्या एका फवारणीत तुम्हाला काय बदल वाटला? बघा ना सर, कुठे वगैरे बघा ना तुम्ही. जमीन हलकी आहे सर हां आणि चांगलं माल आहे सर. भरपूर माल आहे. हां. नंबर 1चा प्लॉट. नंबर 1चा प्लॉट आहे. 2 एकरचा प्लॉट आहे सर हे. तर किती फुटवे आहेत आपल्या सोयाबीन पिकाला बघा बरं सर एकदा. बघा सर, 1 2 3 4 5 6 7 सर जवळपास 17-18 एका झाडा फुटवे सर. एका झाडाला 17 ते 18 फुटवे आहेत. हा. बरोबर आहे सर. हा. तर आपण एकच फवारणी केली. एकच फवारणी तर आता आपलं सोयाबीन पीक कोण्या अवस्थेमध्ये आहे? सर फुलं बसली सर आता. फुलाच्या अवस्थेमध्ये आहे. हा सर. बरोबर आहे. आणि हा. फुलं काही काही बसलेले आहेत. हा हा. तर आता आपल्याला कोणती फवारणी करायची आवश्यकता आहे सर? सर आता मी करतो सर बघा, RPS 76 आणि मायक्रोज हा. आणि फ्लोराईज. फ्लॉरेज. आता आपली तिसरी फवारणी करायची आहे, शेवटची. बरोबर आहे. हा सर. म्हणजे पहिली एक फवारणी केली, आता 2च फवारण्या करायच्या आहेत आपल्याला. हा हा. पहिली फवारणी केली आणि दुसरी फवारणी आता RPS 76, फ्लॉरिज आणि मायकुरिज ही सर. फवारणी करायची आहे. हं. तर सोयाबीनचा प्लॉट तुम्हाला तर चांगला वाटायला, बरोबर आहे सर. हा सर बघा. संपूर्ण किती एकराचा प्लॉट आहे सर? या सर हा 2 एकरचा प्लॉट आहे 2 एकराचा प्लॉट आहे. सर. हा. सर्व सगळीकडे सोयाबीन तर नंबर 1 दिसायले सर. चारही कोपरे चांगले बसले आहे. हा. तर तुम्हाला काय वाटेल सर सोयाबीन पिकामध्ये सर बदल? धन्वंतरी कंपनीचं जे प्रोजेक्ट वापरलं का, हा. तेव्हापासून चांगलं वाटलं सर मला. चांगलं वाटलं का? हा. आणि बघा ना तुम्ही, एक नंबर रिझल्ट पण दिसत आहे. बरोबर आहे. हा सर. कलर पण चांगला दिसत आहे. हा सर. तर हा सोयाबीन, काय म्हणता? तर सर तुम्ही समाधानी आहात का? हा समाधानी सर, कारण की